गाडी खाली घेऊन जायची काय नाही. येऊ शकतो, जाऊ शकता टू व्हीलर ते चलत येतं. मी चालतोय ती आहे कारण डबल सीट काय जाऊची नाही. जाऊ शकता, येऊ शकतोय. रूपात गुड इव्हनिंग मंडे, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिलं तर तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर मंडई तुम्ही थंबनेल बघितलात तर आम्ही जाऊ बाहेर पडतो स्वामी समर्थ मठ घावनळे. तर पाया पडक जाऊची आईची इच्छा झाली आहे तीव्र आणि आज गुरुवार पण असा, सो त्याच्यामुळे तरी लय आंघोळ वगैरे झालेली असा आणि आज टू व्हीलर घेऊन जाऊचा कारण पप्पा भाड्याक गेलेत गाडी घेऊन आणि लांब गेलेत जरा, त्यांना योग वेळ लागतलो मग थांबाक शकणार नाही. आणि आज पाऊस सकाळी एकदम कमी पडलो, त्याच्यानंतर खूप जोरात पडलो आणि आता तर एकदम भरान रवलो आणि बारीक बारीक पडत, एकदम जोरात पण नाही. तर बघूया, बाहेर पडूया, जाऊया आई. काय गे जाऊया. आई तयारच असा, मीच पावसाक जरा ह्या करी होते कारण रेनकोट आता घालूच लागतो काय पण करून. सो लेट्स गो, जाऊया. मंडई गाड्या वगैरे तर सगळ्या घेतले आणि 6 वाजून 10 मिनटं झालीत करेक्ट. आणि आई तर तयारी करूनच होती. झाला या आई बाहेरच. सो मंडई आई बाहेरच, चप्पलच घालू बाबू, चप्पल घालून जाते मंडई. मी आता रेनकोटच घालते, काय पर्याय नाही. येतच तर घेऊ तर एकदम मोठं पाऊस येलो तर हां मंडई लेन्सवर सगळं पाणी पडतं, त्याच्यामुळे जास्त बाहेरचं ब्लॉग जाय त्याची गॅरंटी कमी. काय गे रिक्षा नाही त्याच्यामुळे गडबड नाही तर मी गाडीच घेऊन जाणार असतो. पण जाऊचा असा काय पण झाला तरी पाऊस कसलं भरलेलो आहे बघा तुम्ही, एकदम जोरात असा, थांबाचं नाव नाही अजिबात. या साईडनं पण तसंच असं एकदम काळोख केलं ना जोरदार. त्या साईडिक वर नाही पडलं खूप म्हणजे झाला. कोंबडी आमची योग झालीत घराकडे. आता चला रेनकोट घालते पटकन. मंडई रेनकोट पण घालून झालो आणि आता जाऊया. फायनली मंडळी निघालो आणि बऱ्यापैकी अंतर पार करून झालेलं असं. आत्ता जस्ट थोडंसं पाऊस स्टॉप झाला, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता रस्तो नाहीतर काही दिसणार नसतो. तरी पण लेन्सवरती थोडा थोडा पाणी पडता, काय करू शकणार नाही पावसाचे दिवसाचं. आणि आता जवळ इलो आमच्या घराकडनं एक 5-1 किलोमीटर हा करेक्ट. आता तर एकदमच जवळ इलो, 1-2-3 किलोमीटर राहला अंतर करेक्ट. सो रस्तो मागच्या टायमात खराब झालेलो होतो, आता कसं होतं ते गेल्यानंतरच कळतलो. जाऊया पटपट, पाऊस कमी आहे तोपर्यंत. पोचलो मंडई आणि जरा स्टॉप घेतलो. आता विचार करतो काय करायचा. गाडी खाली घेऊन जायची, गाडी खाली घेऊन जायची काय नाही. येऊ शकतो, जाऊ शकता टू व्हीलर ते चलत येतं. मी चालतोय ती आहे कारण डबल सीट काय जाऊची नाही. जाऊ शकता, येऊ शकतोय रूपात कारण गाडी बरेच ते काय थैसं बऱ्यापैकी गाडी थै लावलेली आहेत मंडई. जाऊया, घेते मी. चल ते चलतं हळूहळू पुढेच चल. गाडीचा सगळा गवल्यान केल्या ना, घट क्लच वगैरे मंडई घट्ट झालं आणि बाबूचकडे असतं गाडी कंटिन्यू. सो मागच्या टाइम हयसर पुढे गेली आणि रिक्षा धडकली आमची. खैसर धडकलेली पुढे आई. हां फोर व्हीलर जातच वाटतं आता गाडी. येता कोणती तरी मोटरसायकल मंडई. जाऊया पटपट. चिखल चिखल रिक्षा हयसर धडकलेली ही बघा करेक्ट. आणि असं परतूक पण चान्स नाही होती, ताच मी सांगी होते तुमका. सो मग पाठीमागे जाऊन मग गाडी परतूची लागली एकदम वरती रिवर्सच घेऊन. सो जाऊया पटपट. फायनली मंडई पोहोचलो, आई पण इली आणि यो असा श्री स्वामी समर्थ मठ घावनळे कासमळामधलो. आतमध्ये परमिशन नाही, त्याच्यामुळे मागच्या एक पण आम्ही विचारलो पण परमिशन नाही आहे त्याच्यामुळे. आणि बरेच प्लेस असतं जसं परमिशन नसतं तर आपण उगा ह्या करायचं नाही काय आई, परमिशन घेऊनच व्हिडिओ करायचो. सो मस्त असा आणि मोठे गाडी येईलेत म्हणजे गाडी येतात तर तुम्ही आणताना सावधगिरी ना गाडी एकदम. सो लांबनं तुमका दाखवू शकते, आतमध्ये तर जाऊ शकणार नाही. फायनली मंडई दर्शन वगैरे घेऊन झालं आणि मी तर वरती येऊन थांबलंय. आणि आई ती बघा येता, जरा जरा तुमका लाल काहीतरी दिसत असताना आईची साडी आहे ती. तर आई येतात. तर मंडई बाहेर पण तुम्ही जर व्हिडिओ बनवत असाल तर परमिशन घेऊनच बनवा, कारण बाहेर पण ते बोलले विचारल्याशिवाय व्हिडिओ बनवू नको म्हणून. सो मी काय आतमध्ये जाऊ का नाही पण सांगतंय तुमका पण कळक बरा.
सो टू व्हीलर जाता व्यवस्थित साईडनं तुम्ही नेऊ शकताय पूर्णपणे. आता हातात मोबाईल पकडून या ब्लॉक करते त्याच्यामुळे आतमधला दाखवूक मिळालं नाही पूर्णपणे. सो लेट्स गो. आता डायरेक्ट घराकच, आता काही थांबायचा नाही. गुरुवारचं दर्शन घेऊन झाला मस्त. मंडळी फायनली घराकडे पोहोचलो आणि येताना काही रेनकोट घालूक नाही. घराच्या जवळ येता पाऊस इतक्या जोरात दिलो ना का भिजानच गेलो. 2 रेनकोट आणि इलो छत्र आहेत ना. येताना आमची ती चर्चा चालू होती गाडीवर. 2 रेनकोट असत बघणारे म्हणतले का 2 रेनकोट असून तरी छत्री घेऊन इलेत. घर जवळ इल्ला त्याच्यामुळे असते तू सुद्धा पुढे इलो वाटणार इकडे आणि एक ठेम वाडाकच लागलो. मंडळी चाय पिऊ घेऊ. चाय पिऊचा टाइम झालो. पप्पा इल्ले होत. हे बघा डब्यात राखा. म्हणजे येवा पेज बटर खाऊ. आणि खरे तर आम्ही भिजणार नसतो पण कुत्र्यान आमका जाताना सगळ्याची वाट लावली ना आमच्या हेनी जिमीन गाडीच्या मागे धावत दिलो अर्धवट आणि त्याच्यामुळे आमका रिटर्न यावं लागला परत घराकडे सोडून. परत सोडलो आणि परत गेलो. नाही तर दुसरे कुत्रे याच्यामुळे फायटिंग खेळणं असते. ह्याच्यात ह्या ना हिंमत नको. तुझ्यामुळे तो झालो असो. नाही तर इलो मित्र अरे खाना असते. हा बटर असतो. बटर घाला. बटर माका खाऊचा पेज बटर. करूच होतं पिठाचं शिरो. कसलो गव्हाच्या पिठाचं शिरो. पिठाचं गव्हाचा शिरो करतात. कधी केला याच्या आधी? माझं रेसिपी बघितलंय. म्हणजे आमका मंडई लवकरच टेस्ट करू गाव त्याला काहीतरी या. दुपारी रेसिपी बघितलंय मस्त एकदम सोपी. कधी करतो? आता केला नको आता नको. आता नको उद्या. आता मंडई 8 वाजले. आता नको आता जेवणच करा. उद्या करूया. जेव्हा मंडई चाय पिऊ. मंडळी फायनली चाय तर पिऊन झालेली असा आणि आता काय करूचा नाही. तर वेळ असा तोपर्यंत जातो आम्ही गॅस भरूक रिक्षा घेऊन. तर गॅस इल्लेलो असा. तर हाली काय भाड्याक काय जाणंही नाही पण आता गॅस इलो तर गॅस तरी भरून येऊ. घराकडे बसून तरी काय करतलो. तर रात्री काय बाहेर ब्लॉक पण करू शकणे नाही. दिसाचा पण नाही नीट कारण वाईड अँगल तर चाललाच नाही. नीट क्वालिटी अजिबात देणार नाही. नॉर्मल कॅमेरावरची साईडचा तुमका काय दिसतच नाही. एकदम झूम झाल्यासारखे दिसताला त्याच्यामुळे. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय. मंडई जसा की बोला होते मोबाईल रात्रीची फक्त एवढीच क्वालिटी देता. मुंबई गोवा हायवे.